हाय फ्रेंड्स, आज आपण पाहणार आहोत साधा पराठा याची रेसिपी। पराठा बनवण्यासाठी इथे मी आपली रेग्युलर कणिकच घेतली आहे, जी आपण चपातीसाठी यूज करतो तीच। सर्वात आधी आपण पराठ्यासाठी आपल्याला पराठा जेवढा लहान मोठा पाहिजे त्या प्रमाणात गोळा करून त्याची एक छान अशी पोळी लाटून घ्यायची। नंतर मी इथे या पोळीवर तूप जास्त प्रमाणात लावून घेत आहे। नंतर मी त्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर, चिली फ्लेक्स आणि ऑरिगॅनो स्प्रेड करून घेतले। हे व्यवस्थित स्प्रेड करून झाले की मी त्याच्या उलटसुलट अशा घड्या घालून त्याचा एक व्यवस्थित गोळा बनवून घेतला आणि मग मी त्याचा पुन्हा पराठा लाटून घेतला। अशा प्रकारे सर्व पराठे मी लाटून घेत आहे। रोज रोज मुलं चपाती खाऊन खूप वैतागलेली असतात आणि आपण ही चपातीचा खूप कंटाळा करतो। त्यामुळे अशा पद्धतीने त्यांना पराठा बनवून द्या। आपलंही एक नवीन रेसिपी बनवल्याचं समाधान होईल आणि त्यांनाही त्यांच्या आवडीचा पदार्थ खायला मिळाल्याचा खूप आनंद होईल। अशा पद्धतीने मी सर्व पराठे लाटून घेत आहे। इथे तुम्ही तुपाऐवजी तेलाचाही वापर करू शकता, बट मी तूप घेतले आहे कारण पराठा जास्त पौष्टिक होतो। मी इथे एकदमच सगळे पराठे लाटून घेणार आहे। अशा पद्धतीने मी सगळे पराठे लाटून घेतले। आता सगळे माझे पराठे लाटून झाले आहेत। पराठे भाजण्यासाठी मी गॅसवर तवा गरम केला, त्यावर थोडे तूप स्प्रेड केले आणि त्यावर पराठा टाकून छान असा खमंग तूप टाकून भाजून घेत आहे मी पराठा। पराठ्याच्या दोन्ही बाजू एकदम खरपूस भाजून घ्याव्या।
अशाच पद्धतीने मी सगळे पराठे भाजून घेत आहे. पराठा भाजला की सर्वात शेवटी त्यावर अमूल बटर टाकावे. त्यामुळे पराठा जास्तच टेस्टी होतो आणि मुले आवडीनं खातात.